पन्ना, आता आपलं घर खरं लग्न घर वाटायला लागलंय ना. हो ना, किती उत्साह सगळ्यांमध्ये. जोरदार तयारी सुरू झाली हा शशांकच्या लग्नाची. तू दोनच कप काय घेतले त्याने? फार माणसं किती आहेत. हो का, नाही राहिलं असेल ते. आण बर वहिनी, हा एवढा चहा गाळून झाला की मी बाहेर देऊन येते लगेच. काय तू सांडला चहा? मी करते थांब, आता हात नको लावून त्याला, ते आणखी चिकट होईल. थांब काय झालं, वाफ आली हातावर? हो, ट्रे मध्ये सांडलाय ग सगळा. तुला भाजलं नाही ना? नाही नाही. वहिनी. हो ग, काय होत? काय नाही, किती शांतपणे घेत आहोत. नाही म्हणजे माझ्या मेलीची कायमच धडपड सुरू असते कामात, कायमचा गोंधळ असतो. तुम्ही कधी माझ्यावर ओरडला नाही, कधी रागवला नाही, उलट उलट कायम सांभाळूनच घेतलं मला तुम्ही. म्हणून तर आपलं एकत्र कुटुंब आहे ना. एकत्र कुटुंबात ना एकाने असा गोंधळ घातला ना की दुसऱ्याने तो आवरायचा असतो. आणि तुला एक गंमत सांगू, एखाद्या व्यक्तीला एखादी गोष्ट नसेल जमत आणि त्या गोष्टीवरून त्याच्या मागे सतत गुणगुण केली, कटकट केली ना, की त्याला आणखीन बावरायला होतं आणि मग हे असं धडपडायला होतं. आपणच एकमेकींना सावरून घेतलं नाही ना, तर बाहेरचे तयारच असतात तोंड सुख घ्यायला. अगदी खरं बोललं ट्रेन. थांब, हे पुसण्यापेक्षा ना आपण ट्रेस बदलूया. तू नंतर कप दुसऱ्या ट्रे मध्ये ठेव. चहा तयार आहे का? अय्या, आलं माझं पिल्लू, आलं ग पिल्लू माझ. कशी आहे बाळा? तुम्ही कसे आहात? बरं, चहा हवाय. आले आले, चहा हवाय. होय का तुला? बघितलं वहिनी, इथे आले आले लाड करून घेते. काय ग, तिथे त्या घरी कोण लाड करत आमच्या लाडोबाच? नाही करतात लाड, पण आता या घरात पण लाड करून घ्यायला आणखीन एक मेंबर ऍड होणार आहे, मग आमचे लाड कोण करणार? अच्छा असं होय, पण येणाऱ्या सुनेचा हक्क असतो तो सासरच्यांकडून लाड करून घ्यायचा. आणि या अप्पूला ना लहानपणी तिच्या आईचं प्रेम नाही मिळालं, मग आता मोठेपणी मी आई होऊन जर तिचे लाड केले तर काय हरकत आहे ग? नाही आई, ते सगळं ठीक आहे, पण तुम्ही सगळ्यांनी तिचे लाड केलेले तिला आवडणार आहे का? नाही म्हणजे कसं आहे ना, ती ज्या परिस्थितीत वाढली आहे ती खूप वेगळी होती म्हणून. नाही नाही सुमे, पण हीच तर खरी गंमत आहे. कसं आहे, अप्पूच्या घरात इनमिन तीन माणसं, म्हणून तिला आपल्या या भरल्या घराचं अप्रूप आहे, कळलं? सुमे, नाही ती जरा अल्लड आहे, पण ना माणसांची आणि प्रेमाची भूक केली आहे, आणि या दोन्ही गोष्टी तिला आपल्या घरात अगदी भरभरून मिळतील. तुम्हाला मिळाल्या ना, मग तिलाही मिळतील. म्हणूनच तर त्या दिवशी, दिवाळीच्या दिवशी नाही का, स्पष्टपणे बोलली दादांना, मला इथं कायमचं राहायला आवडेल. आणि तसंही मी तिला दोन तीन वेळाच भेटले, त्यात ती एवढी मॉडर्न, आपला शशांक दादा साधा सरळ जुन्या विचारांचा, कसं पटणार या दोघांचं? तुम्ही, तू कधीपासून ग कपड्यांवरून आणि राहणीमानांवरून माणसं जज करायला लागलीस? आ, मन सुंदर असलं ना म्हणजे झालं. आणि अपूर्वा सारखी निरागस मुलगी आपल्याला शोधून सापडणार नाही, काय पन्ना? खरं बोललात अगदी. बहिणी तुम्हाला माहितीये तुम्ही, मला पण ना ती अशी छान कपडे घालते, मॉडर्न राहते, मला खूप आवडतं. अहो, कॉलेजपासून मला तसं वाटायचं की आपण छान राहावं, छान छान कपडे घालावे. अगं, पण चालायचं नाही ना माहेरी, आणि सासरी विचारायचं धाडस नाही झालं. अगं, ही काय इतकी हसतीये? मी इमॅजिन करत होते की इफ अपूर्वासारखा जे ती वन पीस वगैरे घालते, तसंच जर तुम्ही दोघींनी घातलं तर कसे दिसते. हे बघ, जी ती गोष्ट करायला ना जे ते वय असतं, कळलं ना? आता हे वय आहे का आमचं हे असे वन पीस वगैरे घालायचं? मला चालेल. अरे मला किती वेळ वाटायचं त्या सुवर्णाने निदान पंजाबी ड्रेस तरी घालावा. बरोबर, विचारा विचारा तिला किती वेळा सांगितलंय, पण हिला काकूबाई सारखंच राहायला आवडतं. मला नाही आवडत पंजाबी ड्रेस घालायला, मी नाही घालत. पण म्हणजे सुनेला जर असं मॉडर्न राहायला आवडणार असेल ना, तर मी तिला परमिशन द्यायला तयार आहे. अरे चहा तयार आहे ना, आम्ही कधीच बाहेर वाट बघतोय का सगळ्यांनी इकडे घेऊन येऊ? गुड. अय्या तुम्ही पन्ना, नाही नाही काहीतरी काय, आय एम सॉरी, ऍक्च्युअली काय झालं, मी चहा आणायला चालले होते पण माय लेकी गप्पांमध्ये रमल्या. राहू दे, एवढं काय आपलंच घर आहे. हे सुवर्णा,
शशांकचं लग्न होईपर्यंत सुमीला आपण इथेच राहायला सांगूया का? का सासरी कामधाम नाही आहेत तिच्या, सासरची जबाबदारी सोडून देऊन तू इथे राहा असं काही मी सुमीला शिकवणार नाही. म्हणजे तुझी मुलगी इथे राहायला नकोय. असं कुठे म्हटलं? पण मी असं म्हणाले मी आई आहे तिची. हो पण एवढी किती लांब राहते होती, एक फोन केला ना तर अर्ध्या तासात धावत येईल. हो ना बहिणी, आपल्या वेळेस असलं काही नव्हतं ना. मी जेव्हा या घरात आले ना तेव्हा एकच लँडलाईन होता आणि त्यावरून 3 मिनिटाच्या वर बोलायचं नाही असा दादांचा नियम होता. आणि ते सुद्धा फक्त लोकल कॉल. एसटीडी करायचा नाही. नाही पण ना आता काळ खूप बदललाय, आताची गोष्ट वेगळी आहे. म्हणजे? म्हणजे आता आपण सुना नाही राहिलो, आता आपण सासवा होणार आहोत. सासवा. पण म्हणूनच ना घरात येणाऱ्या सुनेला तिच्या विचारांसकट, तिच्या आवडीनिवडींसकट आपण स्वीकारायला हवं. अर्थात पन्ना हे सगळं बोलायला सोपं आहे ग, पण खरंच ती सून म्हणून घरात येईल तेव्हा सासू म्हणून मला हे सगळं जमेल की नाही अशी भीती वाटते. नाही नाही मला असं वाटतं आमच्या सगळ्यांचं आपुशी छान जमेल. फक्त प्रश्न आहे तो तुझ्या लेखाचा. अरे समोर आले ना की टॉम अँड जेरी सारखे एकमेकांवर गुरगुरत असतात. हो ना, म्हणून तर त्या दोघांना भांडताना बघितलं ना की मला ते पुढच्या पिढीतले दादा आणि माई आहेत असंच वाटायला लागतं. अरे म्हणून तर दादा खात्रीने सांगतोय शशांक आणि अपूर्वाचा संसार सुद्धा सुखाचा होणार दादा माईंसारखा. होईल होईल, नक्की होईल. देवयानी सारखेच ठिपक्यांची रांगोळी, रंग माझा वेगळा आणि सहकुटुंब सहपरिवार अशा तुमच्या आवडत्या कार्यक्रमांचे फुल एपिसोड बघण्यासाठी सबस्क्राइब करा स्टार प्रवाहच्या यूट्यूब चॅनलला.